घेतलाय, त्याला सारखं हलवायचं, नाहीतर ते बदाम आणि अक्रोड. नमस्कार, amhibhatakbhavane चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितली होती शाही कोथिंबीर वडी विथ सम ट्विस्ट. तर आजही आम्ही नवीन एक रेसिपी घेऊन आलो आहे. तर आज आपण काय करणार आहे मम्मी? आज आपण अक्रोड आणि बदामचा शिरा करतोय. जनरली सगळेजण बदामाचा शिरा आपल्याकडे होतो, पण अक्रोड टाकून आपण आता नवीन बनवणार आहे. हा पौष्टिक अशासाठी की याच्यामध्ये आपण कणकेचा वापर करतोय. तर याच्यासाठी काय लागतंय हे मी सांगते. तर आता आपण बघूयात साहित्य. हे बदाम आहेत, भिजवून घेतलेले आहेत, 2 ते 3 तास पाण्यात भिजवले, त्याचे साल काढले. 15 बदाम आहेत साधारण. हे 15च अक्रोड घेतलेले आहे मी. रवाळ कणिक घेतली आहे. तुमच्याकडे रवाळ कणिक नसेल तर तुम्ही साधी कणिक पण घेऊ शकता, किंवा त्याच्यामध्ये थोडासा रवा टाकून पण तुम्ही ती रवाळ बनवू शकता. साखर आहे, साखरचा वापर आपण अत्यंत कमी करणार आहे, म्हणून हे पौष्टिक आहे. याच्यामध्ये बेदाणे आहेत. गार्निशिंगसाठी हे आपण अक्रोड आणि बदाम कापून घेतले आहेत. हे दूध आहे, दूध पण अगदी थोडंसंच लागतं याला, आणि त्याच्यामध्ये केसर टाकलं आहे आपण. आणि हे तूप आहे, तूप पण याला अगदी थोडंच लागतं. तर चला करूया आपण अक्रोड बदामचा हलवा. आपण हे बदाम का भिजत घातलेत? बदाम तसं आपण कोरडे पण बदाम बारीक करू शकतो, पण बदाम भिजवून त्याचे साल काढले की त्याची पौष्टिकता वाढते आणि त्याचं जे काही पोषण मूल्य आहेत ते वाढतात. आता आपण हे बदाम आणि अक्रोड दोघंही मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहे. ओके. ही बदामाची पूड आहे, ही अक्रोडची पूड आहे. आता दोघी आपण या वाटी याच्यासाठी की हे मापासाठी वाटी घेतली आपण. अक्रोडची पूड आपण याच्यामध्ये एकत्र करूयात. साधारण एवढं होतं ते. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये थोडीशीच कणिक घालायची आहे. कणिक नसेल तर तुम्ही थोडंसं रवा घालून ती कणिक टाकू शकता, किंवा तुमच्या घरात जी कणिक आहे ती पण तुम्ही वापरू शकता. हे बघा, हे एक झालेलं आहे. आता ह्याच्या आपण साखर घेताना याच्या निम्मेच साखर घेणार आहोत. तर चला आपण कृती करूयात. आता आपण साजूक तूप घेतलं आहे. तूप पातळ झालेलं आहे, गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे आपण जे मिश्रण आहे आपलं 1 वाटीभर साधारण, ते आपण याच्यात टाकूया. याच्यामध्ये अक्रोड बारीक केलेल्या बदामा आणि रवाळ कणिक नसेल तर साधी कणिक घेऊया, आणि हे आपण छान खमंग भाजून घेऊया. हे आपण आता लालसर भाजून घेतलं आहे. त्याला सारखं हलवायचं, नाहीतर ते बदामा आणि अक्रोडची पावडर खाली लागून जाते. याच्यातच कणिक पण आपण घातलेली आहे. हे भाजून झालं आहे, छान खमंग वास पण सुटला आहे. आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी दूध, त्याच्यामध्ये केसराच्या थोड्याशा काड्या टाकल्या आहेत, त्या टाकते आहे. हे बघा, असं छान रवाळ टेक्स्चर आलेलं आहे त्याला दूध घातल्यामुळे. दूध थोडंसंच लागतं, ह्याला जास्त लागत नाही. छान हलवून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये साखर घालू. दूध पूर्ण गेलेलं आहे ह्याच्यामध्ये. 1 वाटी आपलं हे टोटल मिश्रण होतं सगळं, म्हणून आपण त्याला अर्धी वाटी साखर घेतली आहे. साखर टाकते मी आता. साखर पण विरघळलेली आहे याच्यामधली. आणि आता हा झालेला आहे ऑलमोस्ट. आपण आता गॅस बंद करूया. भरपूर उष्मांक असलेला आणि थंडीमध्ये अतिशय पौष्टिक असलेला हा अक्रोड बदामचा शिरा अगदी 10 मिनिटात तयार होणारा झटपट आहे. करून बघा आणि कमेंट जरूर कळवा. अशा प्रकारे आपला आजचा रेसिपीचा व्हिडिओ पूर्ण झाला आहे. खूप सुंदर हा शिरा दिसतो आहे, खमंग वासही सुटला आहे. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग. स्टे ट्यून्ड.